गोवेकरांनी महागाई असो किंवा भ्रष्टाचार या दोन्ही समस्येविरोधात अनेक आंदोलने आणि मोर्चे काँग्रेस सरकारच्या काळातही अनुभवली आणि सत्ताधारी भाजप सरकारच्या कार्यकाळातही अनुभवत आहेत. मात्र आता सत्ताधारी भाजपनं प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसच्या विरोधात मोर्चा काढण्याचा नवा उपक्रम सुरू केला असल्यानं अशा मोर्चा आणि आंदोलनांची विश्वासार्हता आता हळूहळू कमी होत चालली आहे. वाढत आहे ते शांतीप्रिय असलेल्या गोवेकरांमध्ये मनस्ताप. राफेल खरेदी व्यवहार प्रकरणी देशभरात भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी राफेल प्रकरणी जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप भाजप करत आहे. यासाठी सत्ताधारी भाजपनं काँग्रेस विरोधात मोर्चा काढला. मात्र या मोर्चावेळी भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते एकमेकात भिडल्यानं तणाव निर्माण झाला. पणजीत येण्याचा हा मुख्य मार्ग असल्यानं भाजप आणि काँग्रेसच्या बेजबाबदार वृत्तीमुळे सामान्य जनता भरडली गेली. तसंच गोवा पोलीसही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सपशेल अपयशी ठरले.
याबाबत प्रतिक्रिया देताना भाजप प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर यांनी मोर्चेकरी महिलांना अपशब्द वापरले असल्याचा खुलासा केला. राफेल के बारे में तो सुप्रीम कोर्ट ने भारतीय जनता पार्टी को क्लीन चिट दिया, उसका विजय साधना करना और कांग्रेस का निषेध करने के लिए मोर्चा था, हमने उसका निषेध किया है. अभी इतना क्लैश हुआ है उसके लिए कुछ क्या बीजेपी कुछ क्लैश किया है, कांग्रेस वालों ने क्लैश किया है, हमें उसकाने का प्रयास उन्होंने किया. सभी रिकॉर्ड में, सबके रिकॉर्ड में, फोटोग्राफर में मिलेगा. भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता परमिशन लेके स्लोगन देके रास्ते से जा रहे थे, हमने कुछ हमारे तरफ से कोई हाथापाई नहीं हुई. कांग्रेस वाले की जो 10-12 कार्यकर्ता, उन्होंने हमारे पर चप्पल फेंके, हमारा झंडा फाड़ा और गालियां भी दी. कब मिशन भारतीय जनता पक्षान जो सुप्रीम कोर्टात राफेलच्या अगेन्स्ट निकाल दिलो, भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या फेवर दिलो, त्याचे खातीर राहुल गांधीचो निषेध करपा खातीर भारतीय जनता पक्षाचे शेकडो कार्यकर्ते रस्त्यार आयिल्ले आणि काँग्रेस हाऊसाच्या समोर आम्ही निषेध मोर्चा वताले. एक काँग्रेस पक्षाचे 10-12 कार्यकर्त्यांनी आपले झेंडे घेऊन येऊन आमच्या महिलांचेर हल्लो केलो, हातीक केसांत धरून ओढले आणि तापता सुद्दां मारले. आमच्या खंयच्याच कार्यकर्त्यांनी कांय करूं ना, आमकां जबरदस्ती करपाचो तेंच्यांनी एक उलटावणी दिली, तरी आसतना आमचे कार्यकर्ते शांत रावले. पक्षाचो निषेध करता कारण सुद्दां आमी कोणाकूच त्रास करू ना आणि खंयच्याच काँग्रेस कार्यकर्त्या आम्ही हात घालू. तुमच्या कार्यकर्त्या किती भय लागले किती लागू ना, पण तेंच्यांनी लोकांनी सहनशक्ती ना हे सोसून घेऊ.